Hello everyone, welcome all of you in this pharmaceutical chemistry 2 practical session video. So today we are going to complete our remaining 3 practical. Once we have completed with this 3 practical, we have completed our pharmaceutical chemistry syllabus. Okay, so our practical get completely ended and we are completed with our pharmaceutical chemistry practical 2 syllabus. Okay, so today's this practical is specifically based on the synthesis, that is synthesis of organic compound. So in previous month, March, basically in March, we have seen the two practical in lab which is based on this organic compound synthesis. Okay, so this organic compound synthesis. Okay, so in organic compound synthesis, we have seen two practical. This is synthesis of benzoic acid and synthesis of para-bromoacetanilide. Okay, so today we are going to see in the pending three practical of this organic compound synthesis. Okay, that is experiment number 22 to synthesize acetanilide from aniline and to find out its percentage practical yield and मेल्टिंग पॉईंट. सो आजचं जे प्रॅक्टिकल आहे ते बेसिकली सिंथेसिस ऑफ ॲसिटानिलाइड आहे ॲनिलिनपासून ॲसिटानिलाइड सिंथेसाइज करणं. अँड दिस सिंथेसिस ऑफ ॲसिटानिलाइड फ्रॉम ॲनिलिन इज बेसिकली डिपेंड ऑन ॲसिटायलेशन रिॲक्शन्स. ओके, सो ही जी सिंथेसिस ऑफ रिॲक्शन आहे, जसं की बेन्झॉइक ॲसिड सिंथेसिस ही हायड्रोलिसिस रिॲक्शन होती, पॅराब्रोमो ॲसिटानिलाइड सिंथेसिस ही ब्रोमिनेशन रिॲक्शन होती, तसं हे ॲनिलिनचं कन्व्हर्जन ॲसिटानिलाइडमध्ये करणं ही ॲसिटायलेशनची रिॲक्शन आहे. तो या एक्सपेरिमेंटचं प्रिन्सिपल काय आहे बेसिकली? सो दिस ॲसिटायलेशन इज अ प्रोसेस इन विच रिॲक्टिव्ह हायड्रोजन ॲटम इज रिप्लेस बाय ॲसिटाईल ग्रुप, दॅट इज COCH3 ग्रुप. ही अशी प्रोसेस आहे की जिच्यामध्ये समोरच्या कंपाऊंडचा हायड्रोजन ॲटम हा ॲसिटाईल ग्रुपने म्हणजे डॅश COCH3 ग्रुपने रिप्लेस केला जातो. त्या केमिकल प्रोसेसला ॲसिटायलेशन असं म्हणतात. सो प्रायमरी अमाउंट रिॲक्ट readily upon warming with acetic anhydride to give monoacetyl derivative. सो अमाइनचे तीन टाइप्स असतात, प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शरी. त्यातला ॲनिलिन जो आहे तो प्रायमरी अमाइन आहे आणि हा प्रायमरी अमाइन काय होतो, जेव्हा आपण त्याला ॲसिटिक अनहायड्राइड बरोबर वॉर्म करतो तेव्हा तो रेडिली कशामध्ये कन्वर्ट होतो, मोनोॲसिटाइल डेरिव्हेटिव्हमध्ये कन्वर्ट होते. इफ हिटिंग इज प्रोलॉंग अँड एक्सेस ऑफ ॲसिटिक अनहायड्राइड इज एम्प्लॉय, व्हेरिएबल अमाऊंट ऑफ डायॲसिटाइल डेरिव्हेटिव्ह इज फॉर्म. तो वॉर्म करत असताना जर ती हिटिंग प्रोसेस आपण आणखी जास्त वेळासाठी ठेवली तर काय होतं, आणि एक्सेस ॲसिटिक अनहायड्राइड त्याच्यामध्ये ॲड केलं तर ते जे मोनो ॲसिटाइल डेरिव्हेटिव्ह आपल्याला फॉर्म झालंय त्याचं कन्व्हर्जन पुन्हा डायॲसिटाइल डेरिव्हेटिव्हमध्ये होतं. However, diacetyl derivative are unstable in presence of water and undergoes hydrolysis to monoacetyl derivative. आणि हे जे डायॲसिटाइल डेरिव्हेटिव्ह तयार झालंय ते वॉटर आणि वॉटरच्या प्रेझेन्समध्ये अनस्टेबल असतं आणि वॉटरच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर त्याचं हायड्रोलिसिस होतं आणि पुन्हा मोनोॲसिटाइल डेरिव्हेटिव्ह फॉर्म होतो. देअरफॉर वेन द मिक्सचर ऑफ मोनो अँड डायॲसिटाइल डेरिव्हेटिव्ह आर क्रिस्टलाइज फ्रॉम अन ॲक्वियस सॉल्वंट डायल्यूट अल्कोहोल, ओनली द मोनो डेरिव्हेटिव्ह इज ऑप्टेन. त्याच्यामुळे हे जे मिक्सचर तयार झालंय, पहिलं मोनोॲसिटाइल डेरिव्हेटिव्ह आणि नंतर डायॲसिटाइल डेरिव्हेटिव्ह, याचं जर आपण रिक्रिस्टलायझेशन केलं ॲक्वियस सॉल्वंटमध्ये जसं की डायल्यूट अल्कोहोल वापरून, तर त्याचं आपल्याला फक्त मोनो डेरिव्हेटिव्ह म्हणजे ॲसिटानिलाइड त्याच्यापासून आपल्याला मिळतो. हे आहे याचं ॲसिटायलेशनचं प्रिन्सिपल किंवा आजचा जो एक्सपेरिमेंट आहे तो सिंथेसाइज ॲसिटानिलाइड फ्रॉम ॲनिलिन त्याचं प्रिन्सिपल. आता इथे काही डेफिनेशन्स दिलेले आहेत, जसं की सिंथेसाइज आहे त्याची डेफिनेशन ऑलरेडी आपण बघितलेली आहे. सिंथेसाइज मीन्स व्हॉट? इट इज अ process in which new product with unique structural formula, molecular weight and melting point is produced with the chemical reaction. Then next definition is purification, which are already studied. या definition वर आपण वायवा सुद्धा घेतलेले आहे, याचे MCQ सुद्धा झालेले आहेत. So purification is nothing but the removing of the impurities from the product. Purification of product include application of recrystallization, washing, drying the product in oven at definite temperature for desired period of time, assembly of Buchner फनेल अँड फ्लास्क. सो ही बकनर फनेल जो आहे तो सुद्धा आपला यूज करून झालेला आहे. त्याच्यानंतर रिक्रिस्टलायझेशन, याची सुद्धा डेफिनेशन आपण बघितलेली आहे. रिक्रिस्टलायझेशन इट इज द प्रोसेस इन विच कंपाऊंड इज डिझॉल्व इन सिलेक्टेड सॉल्वंट, हिटिंग अँड देन कूल स्लोली टू सॅच्युरेटेड सोल्युशन फ्रॉम विच अवर प्युअर कंपाऊंड इज crystallized out. Then we have seen the three definition, that is theoretical yield, practical yield and percentage yield. Okay,
by using this three yield we can calculate the percentage yield. So theoretical yield means what? It is a weight of the product that one should be get based on the stoichiometric quantity of the reagent, assuming 100% completion of the reaction. Then practical yield, it is a weight of product actually obtained after the purification of the product. Then percentage yield is calculated from the formula which is given below, that is percentage yield is equal to practical yield divided by theoretical yield into 100. Then general concept, how can we perform this synthesis of organic compound? We can first study the theory which include the principle, then following the procedure we can synthesize the compound. After synthesizing the compound we can got the crude product, so we can perform the purification of that crude product. How can we purify that crude product? First we can use filtration or washing, like simple assembly, filtration or washing, or we can use the activated charcoal treatment. So charcoal can absorb the impurity, then we can weigh the yield and determine the melting point, or better way we can go for the recrystallization. Then what is the procedure? First of all, what are the chemicals required for this? So glassware we require a round bottom flask, reflux condenser, beaker, Buckner funnel, vacuum pump, and measuring cylinder. Chemicals which are where required are aniline, acetic acid, acetic anhydride, zinc dust, and ethyl chloride. So this is the acetylation reaction in which what happen, aniline in plus acetic acid. So this aniline is react with acetic acid in presence of acetic anhydride to give acetanilide. Okay. सो हा जो ॲनिलिन आहे त्याचा मोलिक्युलर फॉर्म्युला तुम्हाला या ठिकाणी दिसतो. इट इज बेन्झिन रिंग प्लस NH2, ॲसिटिक ॲसिड CH3COH, ॲसिटिक अनहायड्राइड इट इज CH3COO. ओके, ट्वाइस. ओके, सो ही जी रिॲक्शन आहे ही ॲसिटायलेशनची रिॲक्शन आहे की ज्याच्यामध्ये हायड्रोजन ग्रुप जो आहे एक, ह्याच्यामध्ये दोन हायड्रोजन आहेत. ॲसिटायलेशन म्हणजे काय, तर हायड्रोजन इज रिप्लेस बाय द ॲसिटाईल ग्रुप COCH3 ग्रुप. सो यातला जो एक हायड्रोजन ॲटम आहे हा कोणे रिप्लेस केला जातो, COCH3 ग्रुपने काय केला जातो, रिप्लेस केला जातो. आणि त्याच्यामुळे ॲनिलिनचं कन्व्हर्जन ॲसिटायलेशन रिॲक्शनद्वारे कशामध्ये होतं, ॲसिटायनिलाइडमध्ये होतं. आता प्रोसिजर काय आहे, फर्स्ट टेक अ 5.1 ग्रॅम और 5 ml ॲनिलिन इन 100 ml राऊंड बॉटम फ्लास्क. सो जो आपला राऊंड बॉटम फ्लास्क आहे त्याच्यामध्ये सॉलिड ॲनिलिन असेल तर 5.1 ग्रॅम, लिक्विड ॲनिलिन असेल तर 5 ml ॲनिलिन घ्यायचा. देन ॲड इट टू 5 ml ॲसिटिक ॲसिड, 5 ml ॲसिटिक अनहायड्राइड अँड पिंच ऑफ झिंक डस्ट. आणि त्याच्यामध्ये नंतर ॲनिलिनमध्ये 5 ml ॲसिटिक ॲसिड टाकायचं आहे, 5 ml ॲसिटिक अनहायड्राइड ॲड करायचं आणि थोड्या प्रमाणात झिंकची डस्ट ॲड करायचे. फिक्स रिफ्लक्स कंडेन्सर टू फ्लास्क अँड रिफ्लक्स जेंटली फॉर 30 मिनिट. आणि त्याच्यानंतर रिफ्लक्स कंडेन्सरची आपण जी प्रोसिजर केली होती ती प्रोसिजर करून 30 मिनिटासाठी रिफ्लक्स करायचं. आफ्टर 30 मिनिट पोर द मिक्सचर इन 100 ml ऑफ कोल्ड वॉटर विथ कंटिन्युअस स्टरिंग. त्याच्यानंतर ते रिफ्लक्स कंप्लीट झाला 30 मिनिटाचा की त्याच्यानंतर आपण काय करायचं तर एका कोल्ड वॉटरमध्ये ते 100 ml कोल्ड वॉटर घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ते मिक्सचर राऊंड बॉटम फ्लास्कमधलं ओतायचं. फिल्टर अँड ऑप्टेन व्हाईट प्रिसिपिटेट ॲट फिल्टर पंप, वॉश द प्रिसिपिटेट विथ लिटिल कोल्ड वॉटर. त्याला फिल्टर करा, बकनर फनेलवरती तुम्हाला जो प्रिसिपिटेट मिळेल तो पुन्हा थोडासा कोल्ड वॉटरने वॉश करून घ्या. त्यानंतर कॅरेड आउट रिक्रिस्टलायझेशन. आता आपल्याला रिक्रिस्टलायझेशन करायचं आहे बाय ॲडिंग द प्रोडक्ट to about 120 ml of water containing 2 ml rectified spirit or alcohol, boil till dissolve and allow cooling. काय करायचं आहे, तो जो प्रिसिपिटेट मिळाला आहे त्याला 120 ml वॉटरमध्ये डिझॉल्व करायचा आहे, त्याच्यामध्ये 2 ml स्पिरिट किंवा अल्कोहोल टाकायचं आहे आणि कम्प्लिटली डिझॉल्व झाला की त्याला कूल करायचं आहे. फिल्टर द प्रोडक्ट ॲट पंप, ड्राय ॲट ओव्हन 60 डिग्री सेल्सिअस. बर्फामध्ये त्याला ठेवून द्यायचा आहे तो बिकर, त्याच्यावरती क्रिस्टल्स येतील, ते क्रिस्टल्स फिल्टर करायचे आणि ओव्हनला ड्राय करायचे 60 डिग्री सेल्सिअसला. वे ॲक्युरेटली द yield ऑफ ॲसिटानिलाइट, ऑप्टेन अँड डिटरमाइन द मेल्टिंग पॉईंट. आणि जी काही yield तुम्हाला मिळाली ती वे करा आणि तिचा मेल्टिंग पॉईंट डिटरमाइन करा. त्यांनी त्या नोट्स दिल्यात त्यांनी काही. झिंक रिड्युसेस द कलर्ड इम्प्युरिटी इन ॲनिलिन. जी झिंक डस्ट आपण टाकतोय ती का टाकायची, कारण जी कलर्ड इम्प्युरिटी सिंथेसिसच्या वेळेला काही तयार होईल, कारण आपल्याला प्युअर व्हाईट कंपाऊंड पाहिजे, सो त्याच्यामध्ये काही कलर्ड तयार झाला तर तो निघून जावा याच्यासाठी झिंक टाकायचा आहे. इट हेल्प टू प्रिव्हेंट ऑक्सिडेशन ऑफ ॲनिलिन ड्युरिंग रिॲक्शन. सो जे काय ॲनिलिन आपण यूज करतोय तो रिॲक्शनच्या वेळेला ऑक्सिडाइज होऊ नये, त्याचं ऑक्सिडेशन प्रिव्हेंट करण्यासाठी तुझा झिंक काय केला जातो, तयार केला जातो. देन अमाऊंट ऑफ ॲनिलिन टेकन फॉर द सिंथेसिस इज द 5.1 ग्रॅम. प्रॅक्टिकल yield ऑफ द रिक्रिस्टलाइज प्रोडक्ट इज, जी काय आपल्याला वे करून आली असेल ती, आणि मेल्टिंग पॉईंट जो प्रोडक्टचा आहे तो आपल्याला काय करायचा आहे त्या ठिकाणी लिहायचा आहे. ओके,
ओके. आणि त्याच्यानंतर कॅल्क्युलेशन आपण परफॉर्म करू शकतो. थेरॉटिकल इल्ड इज इक्वल टू थेरॉटिकल इल्ड फॉर्म फ्रॉम द रिॲक्शन. सो ॲज पर IP स्टँडर्ड 93 ग्रॅम ऑफ द ॲनिलीन गिव्स 135 ग्रॅम ऑफ द ॲसिटेनिलाइड. जर आपण 93 स्टँडर्ड व्हॅल्यू काय सांगितलं आहे त्यांनी, 93 ग्रॅम ॲनिलीन जर आपण घेतला असेल तर त्याच्यापासून आपल्याला काय मिळू शकतं, 135 ग्रॅम ॲसिटानिलाइड मिळू शकतं आपल्याला. सिमिलरली 5.1 ग्रॅम ॲनिलीन गिव्ह 7.4 ग्रॅम ऑफ द ॲसिटानिलाइड. सर आपण इथे आता ॲनिलीन प्रोसिजरमध्ये किती घेतला आहे, 5.1 ग्रॅम, तर तो किती आपल्याला ॲनिलीन देऊ शकतो, 7.40 ग्रॅम. सो आपली प्रॅक्टिकल इल्ड किती, थेरॉटिकल इल्ड किती झाली, इट शुड बी 7.4 ग्रॅम. आणि प्रॅक्टिकल इल्ड जी काय आलेली असेल ती आपण इथे लिहू शकतो आणि त्याच्यावरून पर्सेंटेज इल्ड आणि मेल्टिंग पॉईंट परफॉर्म करून आपण काय करू शकतोय, लिहू शकतोय. सो आज आला एक्सपेरिमेंट नंबर 22, दिस इज सिंथेसिस ऑफ acetanilide फ्रॉम द aniline. The next is experiment number 24 to synthesize phenyl benzoate from phenol and to find out its percentage yield from the and melting point. So जसा आपण मगाशी acetanilide synthesize केला होता aniline पासून, सिमिलरली phenyl benzoate synthesize करायचा आहे phenol पासून. ओके. सो दिस synthesis of phenyl benzoate from phenol is esterification reactions. ओके. जशी मगाची acetylation रिॲक्शन होती, याच्यामध्ये esterification रिॲक्शन्स आहे की ज्याच्यामध्ये अल्कोहोल किंवा फिनॉल जे आहेत ते ॲसिड किंवा ॲसिड क्लोराईड बरोबर रिॲक्ट केले जातात आणि त्याच्यामध्ये इस्टर ग्रुप जो आहे तो काय केला जातो, इन्सर्ट केला जातो. त्या रिॲक्शनला इस्टरिफिकेशन रिॲक्शन असं म्हटलं जातं. सो दिस इस्टरिफिकेशन इज द रिॲक्शन ऑफ अल्कोहोल ऑर फिनॉल विथ ॲसिड ऑर ॲसिड क्लोराईड. सो अल्कोहोल आणि फिनॉलची जी ॲसिड किंवा ॲसिड क्लोराईड्स बरोबर रिॲक्शन केली जाते तिला इस्टरिफिकेशन रिॲक्शन्स असं म्हणतात. सो रिॲक्शन ऑफ ॲसिड क्लोराईड विथ फिनॉल ऑर अल्कोहोल आर रॅपिड, इरिव्हर्सिबल, while with acid it is reversible and slow. जर रिॲक्शन ॲसिड क्लोराईडची जी रिॲक्शन्स आहे फिनॉल बरोबर आणि अल्कोहोल बरोबर ती रॅपिड आहे, इन्स्टंटेनियस रिॲक्शन आहे, फास्ट आहे, त्याचबरोबर इरिव्हर्सिबल आहे म्हणजे युनिडायरेक्शनल आहे. आणि वाईल विथ ॲसिड आणि ॲसिड क्लोराईडची जर ॲसिड बरोबर रिॲक्शन केली तर ती रिव्हर्सिबल आहे म्हणजे बाय डायरेक्शनल रिॲक्शन्स आहे आणि स्लो रिॲक्शन्स आहे. द रिॲक्शन ऑफ ॲरोमॅटिक ॲसिड विथ aromatic acid chloride with alcohol and phenol is carried out using Scottman-Baumann reaction. Acid chloride added to portions following by vigorous shaking to mixture of hydroxyl compound and base, that is sodium hydroxide or pyridine. Although the function base is not clear, it seems not only to neutralize the hydrochloric acid that would be the otherwise liberated, but it is also catalyze the reactions. Okay, so ही जी reactions आहे आपली acid chloride react with phenol and alcohol. This reactions is carried out using Scottman-Baumann reactions. Okay, so name of that scientist Scottman and Baumann. So acid chloride चा पोर्शन vigorous shaking करून हायड्रॉक्सिल कंपाऊंड मध्ये की ज्याचा बेस सोडियम हायड्रॉक्साइड किंवा पायरिडिन असेल त्याच्यामध्ये ऍड केला जातो. सो बेस इज नॉट क्लिअर. तो बेस म्हणजे सोडियम हायड्रॉक्साइड किंवा पायरिडिन काय यूज करायचं ते आतापर्यंत क्लिअर झालेलं नाहीये, त्याचं ॲक्च्युअल फंक्शन असं काही क्लिअर नाहीये. इट इज सिम दॅट इट इज न्यूट्रलाइज टू हायड्रोक्लोरिक ॲसिड. तो जो बेस आहे पायरिडिन किंवा सोडियम हायड्रॉक्साइड तो फक्त हायड्रोक्लोरिक ॲसिड किंवा ॲसिड क्लोराईडला न्यूट्रलाइज करण्यासाठी वापरला जातो. त्याचबरोबर काही वेळेला तो बेस सोडियम हायड्रॉक्साइड किंवा पायरिडिन हा कॅटलिस्ट म्हणून सुद्धा त्याच्यामध्ये काय होतो, ॲक्ट होतो. ओके. सो अगेन दिस डेफिनेशन सिंथेसिस, प्युरिफिकेशन, रिक्रिस्टलायझेशन, these are same. Also the theoretical yield, practical yield, these definitions are also similar like previous experiment. Okay, so let's see the reactions and chemicals. So glassware required for this experiment is stoppered conical flask, Buchner flask, funnel, Thiel's tube and capillary. Chemicals required are phenol, benzoyl chloride, sodium hydroxide and alcohol. And the chemical reaction involved in this is esterification reaction. This esterification reaction in which phenol or alcohol are react with acid or acid chloride. This esterification reaction is also called as benzylation. Okay, in which phenol with react with benzoyl chloride, that is C6H5COCl, to give phenyl benzoate which having molecular weight 198 with liberation of sodium chloride and byproduct as a water. So this reaction is take place in presence of 10% sodium hydroxide which is used as a base. Okay, so
This base is basically used to neutralize this benzoyl chloride, that is acid chloride, as well as this base is act as a catalyst. Okay, then what is the procedure for this experiment? Place 2 gram of phenol or 2.5 ml liquefied phenol in 30 ml of sodium hydroxide solution in 1000 ml of stoppered conical flask. सो जो कोनिकल फ्लास्क आहे त्याच्यामध्ये आपल्याला 2 ग्रॅम फिनॉल सॉलिडिफाय असेल तर आणि लिक्विडिफाय असेल तर 2.5 ml फिनॉल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये नंतर 30 ml सोडियम हायड्रॉक्साईड ॲड करायचं. देन ॲड 4 ml ऑफ बेन्झॉइल क्लोराईड आणि त्याच्यानंतर 4 ml बेन्झॉइल क्लोराईड ॲड करायचं आहे. वाईल ॲडिंग दिस बेन्झॉइल क्लोराईड द ॲडिशन ऑफ बेन्झॉइल क्लोराईड इज परफॉर्म इन रिएजंट रॅक और फ्युमिंग कबर्ड. सो जी बेन्झाइल क्लोराईडची ॲडिशन आपण करणार आहोत ती बेसिकली फ्युमिंग कबर्डमध्ये करायचं. वाय? बिकॉज दिस बेन्झाइल क्लोराईड आर लॅक्रिमेटिंग अँड इरिटेटिंग. इट कॉज द इरिटेशन टू आईज. सो हे बेन्झाइल क्लोराईड हे लॅक्रिमेटिंग असतं आणि इरिटेटिंग असतं आणि ज्याच्यामुळं डोळे आपले इरिटेट होतात. त्याच्यामुळे ती जी त्याच्यामध्ये निघणाऱ्या फ्युम्स आहेत त्याच्यामुळे डोळे इरिटेट होतात आपले. त्याच्यामुळे ती जी बेन्झाइल क्लोराईडची ॲडिशन आहे ती आपल्याला फ्युमिंग कबर्डमध्ये करायचं आहे. ॲक्च्युली ए बॅचने हे प्रॅक्टिकल परफॉर्म केलं होतं. इल्ड तेवढीशी आली नव्हती त्याच्यामध्ये फिनाइल बेन्झोएटचे क्रिस्टल्स आले नव्हते. त्याच्यामुळे आपण ते प्रॅक्टिकल नंतर पुन्हा बाकीच्या बॅचनं परफॉर्म केलं नाही. त्याच्यामध्ये बेन्झाइल क्लोराईड जे आहे ते इरिटेटिंग होतं. पूर्ण लॅबमध्ये आपल्या ते फ्युम्स होत्या त्या पसरलेल्या होत्या. ओके, सो स्टॉपर्ड द फ्लास्क अँड शेक विग्रसली फॉर 50 to 20 मिनिट. ही ॲडिशन झाली 2 ग्रॅम फिनॉल प्लस 30 ml सोडियम हायड्रॉक्साईड प्लस 4 ml बेन्झॉइल क्लोराईड की स्टॉपर्ड लावायचं आहे फ्लास्कला, कारण त्या बेन्झॉइल क्लोराईडच्या वेपर ज्या आहेत त्या इरिटेटिंग असतात आणि 50 to 20 मिनिट हातामध्ये घेऊन त्याला विग्रसली शेकिंग करायचं. आफ्टर विग्रस शेकिंग देअर मे बी प्रोडक्शन ऑफ द प्रिसिपिटेट इन दॅट स्टॉपर्ड कोनिकल फ्लास्क. त्या कोनिकल फ्लास्कमध्ये प्रिसिपिटेट तयार होईल. फिल्टर दॅट प्रिसिपिटेट ॲट वॅक्यूम पंप. वॉश दॅट प्रिसिपिटेट विथ वॉटर अँड रिक्रिस्टलाइज दॅट प्रोडक्ट विथ अल्कोहोल, ड्राय एअर, वे अँड डिटरमाइन द मेल्टिंग पॉईंट. सो जो काही प्रिसिपिटेट मिळेल त्याला फिल्टर करायचं आहे. तो प्रिसिपिटेट वॉटरने वॉश करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर अल्कोहोलमध्ये तो प्रिसिपिटेट जो आहे तो डिझॉल्व करायचा आहे आणि तो जो बीकर आहे तो तसाच एअरमध्ये ठेवून द्यायचा आहे एअर ड्राईंगसाठी आणि त्याच्यानंतर जे क्रिस्टल्स आपल्याला मिळतील त्याच्यामध्ये ते क्रिस्टल फिल्टर करायचे आहेत पुन्हा एकदा आणि ओव्हनमध्ये ड्राय करायचे आहेत आणि त्याच्यानंतर त्याचं वेट घ्यायचं आहे. ती आपली प्रॅक्टिकल इल्ड असेल आणि मग त्याचा मेल्टिंग पॉईंट डिटरमाइन करायचा आहे. ओके, सो व्हॉट आर द प्रिकॉशन शुड बी फॉलो ड्युरिंग परफॉर्मिंग दिस एक्सपेरिमेंट इज, सो ॲज आय टोल्ड फिनॉल बेन्झोएट इज अ लॅक्रिमेटिंग अँड इरिटेटिंग. इन केस ऑफ इरिटेशन वॉश द आईज विथ वॉटर. सो फिनॉल बेन्झोएट लॅक्रिमेटिंग आहे, इरिटेटिंग आहे. त्याच्या वेपर जर आपल्या आईजमध्ये गेल्या तर टियर्स येऊ शकतात, कंटिन्युअसली इरिटेशन होऊ शकतात. अशा वेळी जो आईज आहे तो वॉटरने वॉश करायचा आहे. Then addition of benzoyl chloride should be done in fuming cupboards. So benzoyl chloride is irritating one. So add that benzoyl chloride in fume cupboards. And phenol is corrosive. Handle it carefully. So phenol जे आहे तो corrosive आहे, डॅमेज करू शकतो स्किनला. सो तो केअरफुली हँडल करायचा आहे. ओके, सो दिस इज द प्रोसिजर फॉर सिंथेसिस ऑफ द फिनाइल बेन्झोएट. Okay, so we can determine the percentage yield by, as we know, the practical yield and theoretical yield. So theoretical yield as a 94 gram of the phenol gives 198 gram of phenyl benzoate. So IP मध्ये स्टँडर्ड आहे की 94 ग्रॅम फिनॉल 198 ग्रॅम फिनाइल बेन्झोएट देतो. तर आपण घेतलेला होता 2 ग्रॅम फिनॉल. इट कॅन बी गिव्ह 4.20 ग्रॅम ऑफ फिनाइल बेन्झोएट. सो अवर theoretical yield for phenyl benzoate is 4.21 gram. Okay. The next experiment number 26, to synthesize picric acid from phenol and to find out percentage yield and melting point. So इथे आपल्याला पिक्रिक ॲसिड सिंथेसाइज करायचं आहे फिनॉलपासून आणि त्याची पर्सेंटेज yield आणि मेल्टिंग पॉईंट डिटरमाइन करायचं आहे. सो दिस सिंथेसाइज ऑफ पिक्रिक ॲसिड इज बेस्ड ऑन नायट्रेशन रिॲक्शन. सो आतापर्यंत जे आपण बघितलेल्या रिॲक्शन होत्या त्या म्हणजे पहिला एक्सपेरिमेंट होता सिंथेसिस ऑफ ॲसिटानिलाइड फ्रॉम ॲनिलिन. इट इज द असायलेशन रिॲक्शन. Second experiment, synthesis of benzoic acid. It is hydrolysis reaction. Third experiment, synthesis of
phenol benzoate from phenol. It is the esterification reaction. Then this experiment that is then another one experiment, that is 25th synthesis of parabromoacetanilide from acetanilide. It is the bromination reaction. And this experiment, that is synthesis of picric acid from phenol, it is the nitration reaction. So what is meant by nitration reaction? So nitration reaction is nothing but replacement of hydrogen atom by nitro group. So जो आपला स्टार्टिंग प्रोडक्ट आहे म्हणजे जो फिनॉल आहे त्याचा हायड्रोजन आयटम जर नायट्रो ग्रुपने आपण रिप्लेस केला तर त्याचं कन्व्हर्जन त्या प्रोसेसला नायट्रेशन रिॲक्शन्स असं म्हटलं जातं. सो फिनॉल इज ॲक्टिवेटेड न्यूक्लियस टुवर्ड्स इलेक्ट्रोफाईल ॲरोमॅटिक सबस्टिट्यूशन. द नायट्रेशन सल्फोनेशन हॅलोजनेशन रिॲक्शन ऑकर इझिली. सो फिनॉल जो आहे तो इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शनसाठी ॲक्टिवेटेड न्यूक्लियस आहे. ओके, कारण तो इझिली फिनॉल कायचं फिनॉलमधला जो OH ग्रुप आहे त्याच्यामधला हायड्रोजन ॲटम आणि ऑक्सिजन ॲटम याच्यामधलं बॉन्डिंग लूज असतं. त्याच्यामुळे फिनॉल काय करतो, त्याचा जो OH ग्रुपमधला हायड्रोजन आहे तो इझिली लिबरेट करतो. त्याच्यामुळे फिनॉल हा इलेक्ट्रोफाईल सबस्टिट्यूशनसाठी ॲक्टिवेटेड न्यूक्लियस आहे. आणि त्याच्यामुळे फिनॉल नायट्रेशन असेल, सल्फोनेशन असेल किंवा हॅलोजनेशन रिॲक्शन्स असतील अशा रिॲक्शनमध्ये इझिली पार्टिसिपेट होतो. इट अंडरगो नायट्रेशन विथ डायल्यूट नायट्रिक ॲसिड इवन ॲट रूम टेम्परेचर. सो फिनॉल जो आहे तो डायल्यूट नायट्रिक ॲसिड सोबत नायट्रेशन रिॲक्शन घडवतो ॲट रूम टेम्परेचर. सो फिनॉल वेन ट्रीटेड विथ कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ॲसिड इन प्रेझेन्स ऑफ कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड अंडरगोज नायट्रेशन ॲट बोथ ऑर्थो अँड पॅरा पोझिशन टू गिव्ह पिक्रिक ॲसिड. सो फिनॉल जेव्हा कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ॲसिडच्या प्रेझेन्स नायट्रिक ॲसिड बरोबर रिॲक्ट केला जातो इन प्रेझेन्स ऑफ सल्फ्युरिक ॲसिड, त्यावेळी ऑर्थो आणि पॅरा पोझिशनला म्हणजे 2 and 4th पोझिशनला त्याच्या दोन्ही नायट्रो ग्रुप अटॅच होतात आणि तो पिक्रिक ॲसिडमध्ये कन्वर्ट होतो. इट इज बेटर इफ फिनॉल फर्स्ट कन्वर्टेड टू फिनॉल सल्फ्युनिक ॲसिड बाय ट्रीटमेंट विथ सल्फ्युरिक ॲसिड अँड देन नायट्रेटेड विथ कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ॲसिड when the SO3H sulfonic groups are replaced by nitro group. ओके, सो डायरेक्ट फिनॉलचं नायट्रेशन करण्यापेक्षा म्हणजे फिनॉल डायरेक्टली डायल्यूट नायट्रिक ॲसिड बरोबर रिॲक्शन करून त्याचं कन्व्हर्जन पिक्रिक ॲसिडमध्ये करण्यापेक्षा कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ॲसिड इन प्रेझेन्स ऑफ कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड वापरून ते नायट्रेशन करणं हे ग्रीन मेथड्स आहे. त्याच्यामुळं केमिकलसुद्धा कमी लागतात, वेस्टेजसुद्धा कमी होतं आणि ईल्ड जी आहे ती जास्त प्रोड्यूस होते, म्हणून सल्फ्युरिक ॲसिड त्याच्यामध्ये यूज केलं जातं. ओके, अगेन द सम डेफिनेशन आर सेम लाईक सिंथेसिस, purification, recrystallization, which we are already studied, then theoretical yield, practical yield. Okay, then we are going to see the chemical reaction involved in this synthesis. So glassware we require flat bottom flask, condenser, beaker, Buchner funnel, vacuum pump, measuring cylinder, pipette, Thiel's tube and capillary. Chemical required are phenol, concentrated sulfuric acid, concentrated nitric acid, alcohol, water mixture of alcohol and water, that is 2:1. If we take 2 ml alcohol, we take 1 ml water and ice. Okay, so this is the nitration type of reaction in which phenol is react with this nitric acid, that is HNO3, in presence of sulfuric acid H2SO4. So ortho and para means 1, 2, 3, 4 and 6, 2 and 6 position of phenol, these hydrogen atom are replaced by nitro group and this phenol are get converted into picric acid. So 2, 4 and 6, these 3 hydrogen atom are replaced by the nitro group and that phenol get converted into picric acid. So what is the procedure for this synthesis of picric acid? Take about 4 gram of phenol and place in 500 ml round bottom flask. Add 5 ml concentrated sulfuric acid. As the reaction is exothermic, mixture become warm. So 4 ग्रॅम फिनॉल आहे ते फ्लॅट बॉटम फ्लास्कमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 5 ml कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड टाकायचं आहे. ही जी ॲडिशन आहे फिनॉल प्लस सल्फ्युरिक ॲसिड, दिस रिॲक्शन इज एक्झोथर्मिक, हीट इव्हॉल्व आउटसाइड द कंटेनर, म्हणून ती एक्झोथर्मिक रिॲक्शन आहे. त्याच्यामुळे तो राऊंड बॉटम फ्लास्क काय होईल, गरम होईल. हीट द फ्लास्क ऑन वॉटर बाथ फॉर 30 minutes टू कम्प्लीट द फॉर्मेशन ऑफ फिनॉल सल्फ्युनिक ॲसिड. कूल द फ्लास्क थ्रू आईस वॉटर मिक्सचर. तो जो फिनॉल प्लस सल्फ्युरिक ॲसिड
ॲसिडवाला फ्लास्क आहे तो 30 मिनिटासाठी वॉटर बाथवरती हीट करायचा आहे की ज्याच्यामुळे त्याच्यामध्ये फिनॉल सल्फेनिक ॲसिड तयार होईल. त्याच्यानंतर तो फ्लास्क कूल करायचा आईस वॉटरवरती. प्लेस द फ्लास्क ऑन वुडन सरफेस इन द फ्यूम कबर्ड. ॲड इमिडिएटली 15 ml कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ॲसिड मिक्स थ्रू बाय शेकिंग फ्यू सेकंड्स. त्याच्यामध्ये फ्युमिंग कबर्ड्समध्ये तो ठेवायचा आहे. ओके, सो फ्युमिंग कबर्डमध्ये आपल्याला नायट्रिक ॲसिड आहे ते इझिली फ्युमिंग कबर्डमध्ये तो फ्लास्क घेऊन त्याच्यामध्ये 15 ml नायट्रिक ॲसिड ॲड करायचं आहे. अ विग्रस रिॲक्शन टेक प्लेस. हार्मलेस रेड नायट्रस फ्युम्स कम आउट फ्रॉम द फ्लास्क. विग्रस रिॲक्शन घडेल, त्या फ्लास्कमधून आपल्या रेड कलरच्या नायट्रसच्या फ्युम्स बाहेर पडतील. आफ्टर रिॲक्शन सबसाइड्स हीट द फ्लास्क ऑन बॉइलिंग वॉटर बाथ फॉर 1 to 2 hours विथ कॉन्स्टंट शेकिंग. इनिशियली हेवी ऑइल लेअर इज फॉर्म विच गेट कन्व्हर्टेड टू क्रिस्टलाइन मास्क. सो जो फ्लास्क आहे तो 1 ते 2 तासासाठी वॉटर बाथवरती कॉन्स्टंट शेकिंग करून हीट करायचा आहे. सुरुवातीला तिथं वरती हेवी ऑइल लेअर म्हणजे तेलाचा तरंग येतो तसा एक लेअर फॉर्म होईल आणि थोड्या वेळानंतर दॅट हेवी ऑइल लेअर गेट कन्व्हर्टेड इन टू क्रिस्टलाइन मास्क आणि त्याच्यानंतर त्या ऑइल लेअरचं कन्व्हर्जन क्रिस्टलाइन मास्कमध्ये होईल. आफ्टर दॅट ॲड अबाउट 50 ml कोल्ड वॉटर. चिल द मिक्सचर इन आईस कोल्ड वॉटर. आणि त्याच्यानंतर त्या फ्लास्कमध्ये 50 ml कोल्ड वॉटर टाकायचं आणि ते मिक्सचर आईसवरती कूल करायचं. कलेक्ट द प्रोडक्ट. फिल्टर करायचे बर्नर फनेलवरची आणि तो प्रिसिपिटेट कलेक्ट करायचा आहे. दॅट प्रिसिपिटेट रिक्रिस्टलाइज विथ अल्कोहोल वॉटर मिक्सचर. ओके, 50 ml सॉल्वंट आपल्याला घ्यायचं आहे 2:1 या ह्याच्यामध्ये. म्हणजे जर आपल्याला 2:1 याच्यानुसार आपल्याला जर घ्यायचं असेल तर ॲप्रॉक्सिमेट आपण काय करणार आहोत तर 2 ml अल्कोहोल घेतलं तर 1 ml वॉटर, अशा प्रकारे 50 ml सॉल्वंट आपल्याला तयार करायचं आहे. ओके, म्हणजे 25 ml जर वॉटर घेतलं तर आपल्याला 50 ml अल्कोहोल घ्यायचं आहे. अशा प्रकारे तो सॉल्वंट तयार करून त्याच्यात रिक्रिस्टलाइज करायचं आहे. रिक्रिस्टलाइज झाल्यानंतर क्रिस्टल्स आले की ते फिल्टर करून ओव्हनमध्ये कूल्ड करून वे करायचे आणि त्याचा मेल्टिंग पॉईंट डिटरमाइन करायचा. ओके, सो दिस इज रिगार्डिंग द सिंथेसिस ऑफ picric acid. Okay, then next experiment we can calculate theoretical yield percentage yield. The experiment number 27 is actually the visit to chemical or analytical laboratory and write down it report. So कोविड मुळे असा कोणताही विजिट आपल्या प्रॅक्टिकलच लॅबमध्ये फार कमी झालेत. सो अशी कोणतीही विजिट झालेली नाही आहे. सो इथे जो चार्ट दिलेला आहे तो असाच्या असा तुम्ही जर्नलमध्ये ड्रॉ करायचा आहे त्या ब्लँक पेजवरती. इथे जसा आहे तसा स्टोरेज इक्विपमेंट एंट्रन्स हा असाच्या असा जो चार्ट आहे तो तुम्ही त्या ठिकाणी ड्रॉ करायचा आहे. ओके, अँड हिअर वी एंड अप विथ ऑल द प्रॅक्टिकल ऑफ फार्मास्युटिकल केमिस्ट्री टू लॅब. इथे आपली सगळी प्रॅक्टिकल जेवढी जर्नलमध्ये आणि सिलेबसमध्ये होती तेवढी सगळी प्रॅक्टिकल आपण इथे एंड केलेली आहेत. सो जे ऑब्झर्वेशन क्वेश्चन आन्सर आहेत ते जर्नलमध्ये लिहायचे, जर्नल कंप्लीट ठेवायचे. तुमच्या सिनॉप्सिस आणि वायवाच्या दृष्टीनं जर्नल आणि प्रॅक्टिकल ओव्हरऑल प्रॅक्टिकल एक्झामच्या दृष्टीने जर्नल इम्पॉर्टंट आहे. सो ते व्यवस्थित सगळं कंप्लीट करून ठेवायचं आहे. ओके, आता राहता राहिले ते या 3 एक्सपेरिमेंटची क्वेश्चन आन्सर. सो आपण आताच ती डिस्कस करून टाकणार आहोत. सो फर्स्ट एक्सपेरिमेंट नंबर 22 सिंथेसिस ऑफ ॲसिटानिलाइड फ्रॉम ॲनिलीन. सो फर्स्ट क्वेश्चन, व्हॉट इज मीन बाय ॲसिटायलेशन. मागाशीच आपण प्रिन्सिपलमध्ये बघितलं ॲसिटायलेशन म्हणजे काय की हायड्रोजन ग्रुप हा ॲसिटाइल ग्रुपने COCH3 ग्रुपने रिप्लेस केला जातो. सो ॲसिटायलेशन इज द प्रोसेस इन विच रिॲक्टिव्ह हायड्रोजन ॲटम इज रिप्लेस बाय ॲसिटाइल दॅट इज COCH3 ग्रुप. ओके, सो ॲसिटायलेशन म्हणजे अशी रिॲक्शन की ज्याच्यामध्ये हायड्रोजन ॲटम हा ॲसिटाइल ग्रुपने रिप्लेस केला जातो. देन स्टेट द ॲक्शन ऑफ ॲसिटिक अनहायड्राइड ऑन ॲनिलीन. ॲनिलीन जो आहे आणि आपण ॲसिटिक अनहायड्राइड वापरतोय त्या ॲसिटिक अनहायड्राइडचा ॲनिलीनवर काय परिणाम होतो. सो दिस ॲसिटिक अनहायड्राइड वेन द रिॲक्ट विथ ॲनिलीन द रिॲक्शन नोन ॲज द ॲसिटायलेशन रिॲक्शन. सो ॲनिलीन आणि ॲसिटिक अनहायड्राइडची जे रिॲक्शन होते त्याला असायलेशन रिॲक्शन्स असं म्हटलं जातं. नॉट ॲसिटायलेशन, इट इज कॉल्ड ॲज असायलेशन रिॲक्शन in which produces acetanilide and acetic acid product की ज्याच्यामध्ये acetanilide आणि acetic acid तयार होतं. तर one part of acetic anhydride become acetanilide and other part become acetic acid. ज्याच्यामध्ये acetanilideचा एक पार्ट ॲसिटानिलाइड म्हणून तयार होतो आणि ॲसिटिक अनहायड्राइडचा दुसरा पार्ट ॲसिटिक ॲसिड म्हणून तयार होतो. देन डिफाईन theoretical yield. We नो द डेफिनेशन ऑफ theoretical yield. Theoretical yield means what? It is the weight of the product that one should be get based on the stoichiometric quantity of the reagent
assuming 100% completion of the reactions. Okay, then next practical yield. What is meant by practical yield? The weight of product actually obtained after the purification of the compound. Then the recrystallization, we know what is meant by recrystallization, the process in which compound is dissolved in selected solvent with heating and then cooled slowly to obtain saturated solution from which pure compound is crystallized out. Then what is the purpose of recrystallization? So recrystallization, it is the basically performed to purify the non-volatile organic solids. So it is the important method for purification of the non-volatile organic solid. Then what are the reagent which are used in acetylation reaction? acetylation reaction जी परफॉर्म केली त्याच्यामध्ये कोणकोणते रिएजंट यूज केले जातात? सो ॲनिलीन, ॲसिटिक ॲसिड, ॲसिटिक अनहायड्राइड, झिंक डस्ट अँड इथाइल अल्कोहोल. देन व्हॉट आर द सिग्निफिकन्स ऑफ दिस ॲसिटायलेशन इन ऑर्गॅनिक सिंथेसिस? इम्पॉर्टंट काय आहे ॲसिटायलेशनचं ऑर्गॅनिक सिंथेसिस करतानाचं? सो एन टर्मिनल ॲसिटायलेशन इज वन ऑफ द मोस्ट co-transitional covalent modification of the protein in eukaryotic. So ॲसिटायलेशन जे आहे एन टर्मिनेशन ते प्रोटीन मॉडिफिकेशनमध्ये युकॅरियोटिक्स ऑर्गॅनिझममध्ये महत्त्वाचं आहे. इट इज क्रुशियल फॉर रेग्युलेशन अँड फंक्शन्स ऑफ डिफरंट प्रोटीनचं रेग्युलेशन आणि फंक्शन्स परफॉर्म करण्यामध्ये ते मदत करतं. सो एन टर्मिनल ॲसिटायलेशन प्ले इम्पॉर्टंट रोल इन सिंथेसिस, स्टॅबिलिटी अँड लोकलायझेशन ऑफ द प्रोटीन. बॉडीमधली वेगवेगळी जी प्रोटीन्स आहेत त्याची सिंथेसिस करण्यासाठी, स्टॅबिलिटी आणि लोकलायझेशन मुवमेंट करण्यासाठी मदत करतं. State whether the aniline is acidic, basic or neutral, give reason. सो ॲनिलीन ॲसिड आहे, बेस आहे की न्यूट्रल आहे, रिझन सहित आपल्याला द्यायचं आहे. सो बेसिकली ॲनिलीन इज अ वीक बेस, वीक आहे तो. ॲरोमॅटिक अमाइन सच एज ॲनिलीन इन जनरल मच वीकर बेस दॅन ॲलिफेटिक अमाइन. सो ॲनिलीन रिॲक्ट विथ स्ट्रॉंग ॲसिड टू फॉर्म ॲनिलिनियम ऑर फिनाइल अमोनियम आयन. त्याच्यामुळे तो काय आहे, वीक बेस आहे. गिव्ह द फंक्शन्स ऑफ झिंक डस्ट. ही झिंक डस्ट आपण एक्सपेरिमेंटमध्ये का वापरतो त्याची फंक्शन्स द्यायचे आहेत. मगाशीच आपण बघितली का, एक तर कलर इम्प्युरिटी रिमूव्ह करण्यासाठी आणि दुसरं म्हणजे ॲनिलीनचं ऑक्सिडेशन प्रिव्हेंट करण्यासाठी. सो झिंक रिड्यूस कलर्ड इम्प्युरिटी इन ॲनिलीन. It help to prevent oxidation of aniline during reactions. Okay, so this is the question answer on experiment number 22. Then experiment number 24, that is synthesis of phenyl benzoate from phenol. First question, list the possible impurity in crude product. जो आपण crude product म्हणजे सुरुवातीची रिक्रिस्टलायझेशन करण्याआधीचे जे प्रिसिपिटेट आपल्याला मिळतो त्याच्यामध्ये कुठकुठल्या इम्प्युरिटी असू शकतात. सो बाय प्रोडक्ट्स असू शकतो, सॉल्वंट तसंच राहू शकतं, सुरुवातीचा रिएजंट असू शकतो, अदर मटेरियल म्हणजे फिल्टर एड्स, फिल्टरचे काही फिल्टर पेपर वापरला असेल तर तो जर व्यवस्थित नसेल तर त्याचे काही पार्ट्स त्याच्यामध्ये वगैरे येऊ शकतात. अशा काहीतरी इम्प्युरिटी क्रूड प्रोडक्टमध्ये येऊ शकतात. देन व्हॉट इज मीन बाय क्रूड प्रोडक्ट? सो क्रूड प्रोडक्ट मीन्स व्हॉट? इट इज एनी प्रोडक्ट दॅट नॉट बी ॲडव्हान्स इन व्हॅल्यू, की ज्याच्यामध्ये ॲडव्हान्स व्हॅल्यू अशी त्याला काय नसते. अँड इट शुड बी नीड टू इम्प्रूव्ह बाय एनी प्रोसेस अँड ट्रीटमेंट बियॉन्ड विच इट इज इसेन्शियल फॉर प्रॉपर पॅकिंग अँड प्रिव्हेन्शन फ्रॉम डिटोरिएशन. आणि असा प्रोडक्ट की ज्याला कमर्शियल व्हॅल्यू क्रूड प्रोडक्टमध्ये तेवढी अशी नसते आणि जो वेगवेगळ्या प्रोसेसने काय केला जातो, प्युरिफाईड केला जातो आणि ज्याच्यामुळे त्याच्या पॅकिंगसाठी आणि त्याचं डिटोरिएशनपासून प्रिव्हेन्शन करण्यासाठी तो व्यवस्थित पॅक केला जातो, त्याला क्रूड प्रोडक्ट असं म्हणतात. इज इट पॉसिबल टू गेट 100% पर्सेंटेज इल्ड अँड वाय? पॉसिबल आहे का की 100% इल्ड घेणं? कारण पर्सेंटेज इल्ड जी आपली येते ती कशी येते, अगदी कमी प्रमाणात येते, पण त्यात 100% येऊ शकते का? सो पर्सेंट इल्ड ग्रेटर दॅन 100% आर ऑल्सो पॉसिबल इफ द मेजर प्रोडक्ट ऑफ रिॲक्शन कंटेन इम्प्युरिटी दॅट कॉजेस द मास टू बी ग्रेटर दॅन ॲक्च्युअल वूल्ड इफ द प्रोडक्ट वॉज प्युअर. सो जर जो आपण प्रोडक्ट वापरतोय त्याच्यामध्ये इम्प्युरिटी कमी असतील आणि व्यवस्थित प्रोसिजर फॉलो केले गेली असेल तर 100% पर्सेंटेज इल्ड आपल्याला मिळू शकते. देन व्हॉट इज द इम्पॉर्टन्स ऑफ दिस प्रिपरेशन? सो फिनाइल बेन्झोएट आहे, त्याचा इम्पॉर्टंट काय आहे? सो ते फिनाइल बेन्झोएट इज अ ऑर्गॅनिक कंपाऊंड विच इज यूज ॲज अ
मेडिकेशन अँड इन इन्सेक्ट रिपेलेंट. सो मेडिकेशनमध्ये वेगवेगळ्या, त्याचबरोबर इन्सेक्ट रिपेलेंट म्हणजे औषध झाडांवरती जी फवारणी करतात त्याच्यामध्ये हा यूज केला जातो. ॲज मेडिसिन इट इज यूज टू ट्रीट स्कॅबीज अँड लाईस. स्कॅबीज अँड लाईस म्हणजे काय, पिसवा आणि उवा मराठीमध्ये ज्याला म्हटलं जातं, त्याच्या ट्रीटमेंटसाठी फिनॉल बेन्झोएट यूज केला जातो. हाऊ विल यू टेस्ट प्रेझेन्स ऑफ फिनॉल इन क्रूड प्रोडक्ट्स. क्रूड प्रोडक्ट जो तयार झाला आहे त्याच्यामध्ये फिनॉल प्रेझेन्स आहे का, हे कसं टेस्ट करू शकता तुम्ही. तर त्याच्यासाठी एक टेस्ट आहे, डिझॉल्व द गिवन ऑर्गॅनिक कंपाऊंड इन वॉटर. आपला दिलेला कंपाऊंड वॉटरमध्ये डिझॉल्व करायचा आहे. ॲड न्यूट्रल सोल्युशन ऑफ फेरिक क्लोराईड स्लोली ड्रॉप वाईज. त्याच्यामध्ये ड्रॉप वाईज फेरिक क्लोराईडचं सोल्युशन टाकायचं आहे. ऑब्झर्व द कलर चेंज ऑब्झर्व करायचं आहे. जर रेड, ब्ल्यू, ग्रीन, पर्पल कलरेशन इंडिकेट द प्रेझेन्स ऑफ फिनॉल. जर या 4 कलरपैकी कोणताही कलर आला तर त्या कंपाऊंडमध्ये फिनॉल प्रेझेंट आहे असं कन्सिडर केलं जातं. If the melting point of product is not matching with that of the phenol benzoate, what inference will you draw? जर मेल्टिंग पॉईंट स्टँडर्ड मेल्टिंग पॉईंटशी मॅच झाला नाही फिनॉल बेन्झोएटचा, तर तुम्ही काय इन्फरन्स लिहा, काय लिहू शकतो, मेल्टिंग पॉईंट मॅच झाला नाही याचा अर्थ काय आहे, कंपाऊंड इम्प्युअर आहे, त्याच्यामध्ये काहीतरी इम्प्युरिटीज आहेत, आपल्याला पुन्हा प्युअर केलं पाहिजे. सो कंपाऊंड विल बी इम्प्युअर, वी नीड टू प्युरिफाय दॅट अगेन. Then what is the purpose of recrystallization? Recrystallization कशासाठी करतो? For the purification of the compound. So recrystallization is the most important method for the purifying non-volatile solid. Then what is Scottman-Bowman technique? Scottman-Bowman technique ही काय आहे? The use of added waste to derive equilibrium in formation of amides from amine and acid chloride. Scottman-Bowman टेक्निक म्हणजे काय की त्याच्यामध्ये कुठला तरी एक बेस हा यूज केला जातो की ज्याच्यामध्ये अमाइन्स किंवा ॲसिड क्लोराईड याच्यापासून काहीतरी सिंथेसाइज करायचं असतं. तेव्हा द असायलेशन ऑफ अमाइन विथ कार्बोक्सिलिक ॲसिड क्लोराईड लीड टू द प्रोडक्ट वन ऑफ द इक्विव्हॅलंट ॲसिड विच विल बी फॉर्म अ सॉल्ट विथ अनरिॲक्टेड अमाइन अँड डिमिनिश द इल्ड. की ज्याच्यामध्ये कार्बोक्सिलिक ॲसिड क्लोराईड जर आपण वापरत असू तर त्याच्यामध्ये सॉल्ट फॉर्मेशन होऊन आपली ॲक्च्युअल इल्ड डिमिनिश होते. म्हणून आपण काय करतो, बेस फॉर्मेशन सोडियम हायड्रॉक्साईड किंवा पायरिडिन वापरतो की ज्याच्यामुळे ॲसिड न्यूट्रलाइज होतं, रिॲक्शनमध्ये कॅटलिस्ट म्हणून सुद्धा तो ॲक्ट होतो आणि आपल्याला व्यवस्थित इल्ड मिळते. ही आहे स्कॉटमन-बाउमन टेक्निक. Again, give the reason of using sodium hydroxide in the reaction for the synthesis of phenyl benzoate. सो ह्या फिनाइल बेन्झोएट सिंथेसिसमध्ये आपण सोडियम हायड्रॉक्साईड का वापरतो? सो सोडियम हायड्रोलाइजेस द एक्सेस ऑफ बेन्झॉइल क्लोराईड इल्डिंग सोडियम बेन्झोएट अँड सोडियम क्लोराईड विच रिमेन इन द सोल्युशन. सो हा जो एक्सेस ॲसिड क्लोराईड आहे त्याला न्यूट्रलाइज करण्याचं काम सोडियम हायड्रॉक्साईड करतो, म्हणून आपण फिनाइल बेन्झोएटच्या सिंथेसिसमध्ये सोडियम हायड्रॉक्साईड यूज करतो. देन वाय स्टॉपर्ड कोनिकल फ्लास्क इज यूज. ह्या फिनाइल बेन्झोएट सिंथेसिसमध्ये स्टॉपर्ड कोनिकल फ्लास्क का यूज करतो? कारण जे सिंथेसाइज होणारं फिनाइल बेन्झोएट आहे ते इरिटेटिंग आणि लॅक्रिमेटिंग आहे. ते इरिटेशन थांबवण्यासाठी आपण स्टॉपर्ड कोनिकल फ्लास्क यूज करतो. सो दिस फिनाइल बेन्झोएट इज लॅक्रिमेटिंग अँड इरिटेटिंग. टू प्रिव्हेंट द इरिटेशन स्टॉपर्ड कोनिकल फ्लास्क इज यूज. ओके. Then last experiment 26 to synthesize picric acid from the phenol. Okay, so first what is the chemical name of the product? Picric acid चा IUPAC किंवा chemical name काय? So it is 2,4,6 ट्रायनायट्रोफिनॉल. कारण फिनॉलच्या दुसऱ्या, चौथ्या आणि 6व्या पोझिशनला नायट्रो ग्रुप अटॅच होतो तेव्हा त्याला पिक्रिक ॲसिड म्हणतात. सो इट इज 2,4,6 ट्रायनायट्रोफिनॉल. इट इज ऑल्सो कॉल्ड एज कॅपिटल TNP. Then what are the uses of picric acid? So picric acid is used as an antiseptic, astringent property, antiseptic आणि astringent म्हणून त्याला यूज केला जातो. For medical use it is incorporated in surface anesthetic ointment, solution and burn ointment. So ज्या surface anesthetic solutionच्या ointment असतात त्याच्यामध्ये याला यूज केलं जातं किंवा बर्न म्हणजे बर्नॉल वगैरे असेल त्या ऑइंटमेंटमध्ये सुद्धा पिक्रिक ॲसिड यूज केलं जातं. पिक्रिक ॲसिड इज मच स्ट्रॉंगर ॲसिड दॅन फिनॉल. इट डिकम्पोनेट कार्बोनेट्स अँड मी बी टायट्रेटेड विथ बेस. स्ट्रॉंगेस्ट ॲसिड आहे तो कार्बोनेट्सला डिकम्पोज करतो आणि टायट्रेशनमध्ये सुद्धा पिक्रिक ॲसिड यूज केलं जातं. देन व्हॉट इज द यूज ऑफ सल्फ्युरिक ॲसिड इन नायट्रेशन प्रोसेस. नायट्रेशन प्रोसेस जी आहे म्हणजे आताची त्याच्यामध्ये सल्फ्युरिक ॲसिड का यूज केलं जातं? सो इन द प्रोटोनेशन ऑफ नायट्रिक ॲसिड बाय सल्फ्युरिक ॲसिड द सोर्स ऑफ नायट्रोनियम आयन इट इंड्यूस द रिमूव्हल ऑफ वॉटर मॉलिक्यूल अँड द क्रिएशन ऑफ नायट्रोनियम आयन. सो नायट्रेशन रिॲक्शनमध्ये जो नायट्रोनियम आयन फॉर्मेशन गरजेचं असतं वॉटर रिमूव्ह करून, ती प्रोसेस नायट्रोनियम आयन फॉर्मेशन करण्याची प्रोसेस ही सल्फ्युरिक ॲसिड करतं, म्हणून सल्फ्युरिक ॲसिड नायट्रेशन प्रोसेसमध्ये यूज केलं जातं. देन व्हॉट इज मीन बाय इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन. इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन म्हणजे काय?
So electrophilic substitution reactions are chemical reaction in which electrophile displace a functional group in a compound which is typically but not always a hydrogen atom. Electrophilic substitution म्हणजे अशी रिॲक्शन की ज्याच्यामध्ये कंपाऊंड मधला फंक्शनल ग्रुप हा काय केला जातो, डिस्प्लेस केला जातो, चेंज केला जातो. देन हाऊ फिनॉल इज ॲक्टिवेटेड न्यूक्लियस फॉर नायट्रेशन. नायट्रेशनसाठी फिनॉल हा जास्त ॲक्टिवेटेड म्हणजे इझिली नायट्रेशन प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व होणारा कंपाऊंड फिनॉल हा कसा आहे, तर फिनॉल आर हायली प्रोन इलेक्ट्रोफाइलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन ड्यू टू रिच इलेक्ट्रॉन डेन्सिटी. फिनॉलमध्ये इलेक्ट्रॉनची डेन्सिटी जास्त असल्यामुळे तो हायली इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन ग्रुप आहे. द हायड्रॉक्सिलिक ग्रुप अटॅच टू ॲरोमॅटिक रिंग इन फिनॉल फॅसिलेट द इफेक्टिव्ह डिलोकलायझेशन ऑफ द चार्ज इन ॲरोमॅटिक रिंग. त्याच्यामुळे ॲरोमॅटिक रिंगमधलं द चार्जचं डिलोकलायझेशन आहे पॉझिटिव्ह निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह हे फिनॉलमधला OH हायड्रॉक्सिल ग्रुप इझिली करतो आणि त्याच्यामुळे फिनॉलमध्ये फिनॉल इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशनसाठी ॲक्टिवेटेड न्यूक्लियस आहे. ओके, देन गिव्ह द प्रोडक्ट ऑफ नायट्रेशन ऑफ फिनॉल विथ डायल्यूट नायट्रिक ॲसिड ॲट रूम टेम्परेचर. सो इफ फिनॉल जर डायल्यूट नायट्रिक ॲसिड बरोबर रिॲक्ट केला रूम टेम्परेचरला तर कोणतं प्रोडक्ट फॉर्म येतं, तर फिनॉल रिॲक्ट विथ डायल्यूट नायट्रिक ॲसिड ॲट रूम टेम्परेचर टू गिव्ह 2 नायट्रोफिनॉल अँड 4 नायट्रोफिनॉल. जर रूम टेम्परेचरला डायल्यूट नायट्रिक ॲसिड बरोबर फिनॉल रिॲक्ट झाला तर 2 वेगवेगळे कंपाऊंड मिळतात, 2 नायट्रोफिनॉल अँड 4 नायट्रोफिनॉल. So reaction are here, phenol react with dilute nitric acid, it form 2 nitrophenol and 4 nitrophenol. Then phenol are acidic, basic or neutral. Acid आहे, base आहे की neutral आहे. So phenol is very weak acid. So phenol जरी OH ग्रुप त्याच्यामध्ये दिसत असला तरी तो ॲसिड आहे, वीक ॲसिड आहे. कसा, आता त्याच्यामध्ये तर OH ग्रुप आहे, मग तो H+ आयन कसा डोनेट करणार. द ॲसिडिटी ऑफ फिनॉल इज ड्यू टू ॲबिलिटी टू लूज हायड्रोजन आयन टू फॉर्म फिनॉक्साइड आयन. फिनॉल हा ॲसिड आहे कारण त्याच्यामध्ये अशी क्षमता आहे की तो हायड्रोजन आयन लिबरेट करून फिनॉक्साइड आयन तयार करू शकतो. In phenol molecule, sp2 hybridized carbon atom of benzene ring attached directly to hydroxyl group act as a electron withdrawing group and electron density decrease on oxygen atom. So जो phenol ring मध्ये हायड्रोजन रिप्लेस होऊन OH ग्रुप तयार झालेला असतो, तो OH ग्रुप मधला हायड्रोजन ॲटम जो आहे तो इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप म्हणून ॲक्ट होतो आणि तो हायड्रोजन ॲटम फिनॉल काय करतो, लिबरेट करतो ॲज अ H+ आयन म्हणून आणि ऑक्सिजनची डेन्सिटी डिक्रीज करतो. त्याच्यामुळे फिनॉल हा कसा आहे, ॲसिडिक आहे. Then what is a nitronium ion, how it is produced in nitrating mixture, that is nitric acid and sulfuric acid. So nitronium ion म्हणजे काय आणि तो नायट्रिक आणि सल्फ्युरिक ॲसिड मध्ये कसा तयार केला जातो. So this nitronium ion that is NO2+, नायट्रोनियम हा आयन हा NO2+ अशा प्रकारे इंडिकेट केला जातो. सो नायट्रिक ॲसिड गेट प्रोटिनेटेड इन मीडियम सच ॲज सल्फ्युरिक ॲसिड. सो नायट्रिक ॲसिड जे आहे ते सल्फ्युरिक ॲसिडच्या प्रेझेन्समध्ये प्रोटिनेटेड केलं जातं टू फॉर्म H2O अँड NO2 विच लुजेस वॉटर फ्रॉम नायट्रोनियम आयन. आणि वॉटर त्याच्यामधून लुजेस केलं जातं आणि नायट्रोनियम आयन काय होतं त्याच्यामधून फॉर्म केला जातो. सो या प्रोसिजरला नायट्रोनियम आयन फॉर्मेशन म्हणतात की जे नायट्रिक ॲसिड आणि सल्फ्युरिक ॲसिडमधून फॉर्म होतं. देन वाय नायट्रेशन इज युजली कॅरिड आउट ॲट लो टेम्परेचर. सो जी नायट्रेशन रिॲक्शन जी आहे ते बेसिकली लो टेम्परेचरला का कॅरिड आउट केली जाते. सो नायट्रेशन इज कॅरिड आउट कंपॅरेटिव्हली लो टेम्परेचर approximately up to 50 degrees Celsius because higher temperature may leads to polynitration and oxidative breakdown of aromatic ring system. जर 50 डिग्री सेल्सिअस पेक्षा जास्त किंवा हायर टेम्परेचर जर आपण यूज केलं तर नायट्रेशन हे आपल्याला ठराविक ग्रुप मध्ये न होता ते पॉलिनायट्रेशन होऊ शकतं. म्हणजे फिनॉलच्या 2,4,6ला नायट्रो ग्रुप अटॅच होण्यापेक्षा 2,4,6 ॲज वेल एज 3 and 5 या दोन्ही ग्रुपला नायट्रो ग्रुप अटॅच होऊ शकतात आणि पॉलिनायट्रेशन होऊ शकतं. म्हणून ते युजली नायट्रेशन रिॲक्शन ही लो टेम्परेचरला कॅरिड आउट केली जाते. त्याचबरोबर जर हायर टेम्परेचर आणखी आपण घेतलं तर जी ॲरोमॅटिक रिंग आहे म्हणजे जी बेन्झिन रिंग आहे तिचं ऑक्सिडेटिव्ह ब्रेकडाऊन होऊन ती रिंग ओपन चेनमध्ये कन्वर्ट होऊ शकते आणि व्यवस्थित नायट्रेशन प्रोसेस कॅरिड आउट होऊ शकत नाही. म्हणून युजली नायट्रेशन जे आहे ते लो टेम्परेचरला कॅरिड आउट केलं जातं. देन व्हॉट केअर शुड बी टेकन वेन हँडलिंग कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड अँड नायट्रिक ॲसिड. सो जी कॉन्सन्ट्रेटेड ॲसिड आपण नायट्रेशनमध्ये यूज करतोय नायट्रिक अँड सल्फ्युरिक ॲसिड ती हँडल करताना
कोणती प्रिकॉशन आपण घेतली पाहिजे. सो मिक्स कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ॲसिड और सल्फ्युरिक ॲसिड, देन वी शुड टेक लार्ज अमाउंट ऑफ वॉटर इन बीकर and mix acid slowly with constant stirring, perform reaction in fume covered. So वॉटरमध्ये ॲसिडमध्ये वॉटर ॲड करायचं आहे आपल्याला, त्याच्यानंतर स्टरिंग करताना स्लोली स्टरिंग करायचं आहे आणि रिॲक्शन ही फ्यूम कवर्डमध्ये कॅरीड आउट करायचे. देन व्हॉट इज इलेक्ट्रोफाईल, मेन्शन 2 मोर इलेक्ट्रोफाईल्स. इलेक्ट्रोफाईल्स म्हणजे काय आणि इलेक्ट्रोफाईलचे 2 एक्झाम्पल आपल्याला द्यायचे. सो इलेक्ट्रोफाईल इज नथिंग बट द केमिकल स्पेसिस दॅट फॉर्म्स बॉन्ड विथ न्यूक्लिओफाईल्स. सो इलेक्ट्रोफाईल्स ही अशी केमिकल स्पेसिस आहे की जी न्यूक्लिओफाईल्स सोबत बॉन्ड तयार करते बाय ॲक्सेप्टिंग इलेक्ट्रॉन पेअर, आणि ती काय करते, इलेक्ट्रॉनच्या पेअर रिसीव्ह करते. सो इलेक्ट्रोफाईल्स रिसीव्ह इलेक्ट्रॉन पेअर बाय न्यूक्लिओफाईल्स डोनेट इलेक्ट्रॉन पेअर, आणि हे एकमेकांसोबत बॉन्ड तयार करतात. बिकॉज इलेक्ट्रोफाईल ॲक्सेप्ट इलेक्ट्रॉन, हेन्स दे आर लेविस ॲसिड. सो इलेक्ट्रोफाईल्स हे इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करतात म्हणून त्यांना लेविस ॲसिड असं म्हटलं जातं. सो एक्झाम्पल आर ट्रायफ्लोराईड, ॲल्युमिनियम क्लोराईड, halogen molecule like fluorine, chlorine, bromine and iodine. So these are the example of the electrophiles. And here we end up with our practical, that is pharmaceutical chemistry 2 lab. इथे आपली सगळी प्रॅक्टिकल जी आहेत pharmaceutical chemistry 2 लॅबची ती काय झालेली आहे, एंड झालेली आहेत. सो जर्नल तुम्ही कंप्लीट करायचे आणि व्हायवा आणि सिनॉप्सिससाठी फायनल एक्झाम, त्याचबरोबर MCQ थर्ड सेशनसाठी त्याचं रेडी राहायचं आहे. तरी काही डाऊट्स असतील तर मला विचारा. ओके, सो हॅपी लर्निंग. थँक्यू सो मच.